थांब थांब सांगेल ऐकाय मतल गे थांब आज मग हे तालेतल्यान येताना म्हाका पिंदील बापान तकली खाऊ दिली तकली कोणा बापानं पिंदील बापान कोणा बापू पिंजून पडलं काही तो पिंदील बापू गे वयलो पिंगी हा ते तो पिंदी तरी सांगलो त्याने तकली खाऊ दिलो चुकली होय अरे बाबूच्या कोणाला तकली खाऊन मेलो अरे पण बांगड्यात मला इसोडा तकली मी खाऊन येलो बरे तकली ले तकली पावट्या तकली तकली गे काय बाय तकली तकली तर मागे तकली खायला खा ते तकली गे गोल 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 गे अरे मनशाल तकली मी गोल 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 उडतात ठीक आहे तकली तकली कसली तकली रे बाप्या ते घे ते दीपावली कळता मग येते ते काते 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 उलटा मग दीपावली कसे काटे काटे हा तकली अरे चतुर मुलं काय तकली म्हाका मगे हांव तकलीत म्हणिलो ते बिंदील बापू सांगू लागलो म्हाका फाटले कालचे लोक तकलेक तकली म्हणतात आणि तकलेक तकली म्हणतात फोन उडोशी फाटले काळ लोक माकडाक मनीस म्हणटाले आणि मनशाक माकड म्हणटाले म्हण सांगतात तुका तसेच पुराय रामनाथ मोळ गांवगेरी मादाळी सांगता फिर होय होय पोर जन्मा येणार बाप अनपड झालो पोर जन्मा शक्ती कपूर जन्मा तकले पुरा बडा शाळ भला शाळ आणि वर आपला ब्रिजार असं पता दुसरे देवी आशिला ना तो शक्ती कपूर जन्मा यायला हा पोर तुम गेले ह्या श्रीदेवीक तो बोनी कपूर मिळेला त्या नाव शक्ती कपूर जन्म आयलो त्या टायमात ह्या श्रीदेवी ऋषी कपूर मेळटा आत रणवीर कपूर जन्म क्रांती तू कन्नाक अशी क्रांती हो शक्ती कपूर जन्मा येत जाल्यार आम्ही कितले देवाकडे सांगणे केला कितले कष्ट घेतला त्या रामनाथ देवळाकडे वचून नाक पडला सगळं खबर म्हाका तुमगे बाप मेल्यानंतर तो शक्ती कपूर जन्म येयलो आणि वगैरे पोकी मारणार तू फक्त तू पोकी मारतात का तुझे बाप मेल नंतर हो जन्म येयलो मर तू मेलो आणि असलो जाऊन घेऊन जन्म ए येयलो बाबा कोणाल बापू कोणा जन्म आयलो अरे तुझे आईल बाप जन्म येयलो आईक बाप बे आतिलो ना ऑनलाईन डाउनलोड करून घेईल म्हाका बाप नसून म्हाका वयल्यान पडिले ना गे ती लंडन बॅटी ना ती म्हाका सांगू लागिली तू म्हणता गे लुपा जन्मा येयलीच न्ही ग तुगे तो आवाज पडलेला तू हे जमीन फुट्टून वळले जमीन फुट्टून ते रंजन वाचून येता पण तुला प्रेमात भावा बाकी उलट पडे बाकी विषय घालते हावत काय मन वयता खय वयता कोण तुम्ही सांगता न्ही बापूय तोरून यार पर बरी येता म्हणून ऐकत कोण ऐकय अगो शांती हे तुमगेल बायला लपड्या तर पडत न्ही हा साप्प कॅपो जाऊन वयताला बाबा तू कॅपू त्याला भले द्या आईन कितले गो मालू तुका गप्प बदू मेळटले तू गप्रो बाकी सांग आज शाळेत बेगीन येईन तू आज त्या विंदाबाई ना तेगेलो बाले तो ताब तायब तो वाईट कर अरे कोण साहेब रे तो खबर ना म्हाका दिता बायल वाल्या वयलो तुलतलो तो साहेब मेलो तो बाहेर वाड्या वयलो तू म्हणतो कस कळ्ळें इंद्राबाई कमलाबाई कने सांगू लागली लागली न बोलो तू दिल गय खांदेरेक खाते तेरेक हिंदू पदीर पल्या खपकन वयल गेलो हिंदू पडत गेलो हो जमा कस सुटतो तसल्या कितें छातेर हिंदूर पडलो गप्प पण नाल काही गप्पकन गेलो हो तसल्या शांती हो आयच्यान हांव खटा सकल न्हिद गो बाय कित्याक काय म्हटल्यार हो शाळेत साहेब छातेर हिंदूर पडिलो गप्प कान मेल खंय
तू तर पळयला केन्ना पळयला खटाच वर निघता तू खाट जाय मऊ आणि हा पळयला सकल निघता